मार्गस्थ असता वरात सुरशन नगराला निघाले असता अचानक आकाशवाणी झाली, कंसा सावध राहा. ज्या बहिणीचा विवाह मोठा थाटामाटात केला आहे त्या बहिणीच्या होणाऱ्या अपत्यापासून तुझा मृत्यू आहे. कंसा तुझा मृत्यू आहे. हे तोच चल पायच्या आत मस्तकाला गेली. देवकी व वसुदेवाला रथातून खाली खेचले आणि त्यांना लाथा मारू लागलो. त्यांचे हाल हाल करू लागलो. कारण देवकीच्या होणाऱ्या अपत्यापासून या कंसाचा मृत्यू शक्य नाही. पण त्या देवकी व वसुदेवाला त्या खजेचे प्रहार करू लागलो तेव्हा देवची नारद मुनी आले. मला म्हणाले, कंसा या दोघा उभयतांना मारून तुला काय मिळणार आहे आणि तुझ्या अपराधात का भर घालत आहेस? तुला तर मरण यांच्या अपत्यापासून आहे. म्हणजे तुझ्या अपराधात भरी पडणार नाही आणि या दोघांचा मृत्यू होणार नाही. देवर्षी नारदाने सांगितल्याप्रमाणे या दोघा उभयतांना बंदिशाळेत ठेवले आणि पहारेकरांना नीट पहारा काढायला सांगितला. दिवसा मागून दिवस गेले. देवकीला पहिले अपत्य जन्मासी आले आणि पहारेकरांनी मला निरोप घालला. तसाच दरबार सोडून त्या बंदी शाळेमध्ये आलो आणि देवकीकडून ते बाळ घेतले. कर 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 फिरवले आणि सिलेवर आपटून ठार मारले. काही दिवस गेले. परत एकदा देवकीला अपत्य जन्मास आले. अशा प्रकारे देवकीची 6 बाळे सिलेवर आपटून ठार मारली. 7वा गर्भ या कंसाच्या धाकाला घाबरून गर्भगडीत झाला आणि रोहिणी उद्धरी वाढू लागला. तोच तो बलराम. आणि पुन्हा एकदा देवकीला दिवस गेले आणि 8वे बाळ जन्मासी आले. हे कळताच मी बंदी शाळेकडे गेलो आणि त्या बाळाला हातामध्ये खेचून पाहिले तर ती कन्या होती आणि माझा मृत्यू तर तिच्या बाळापासून होता. तरी त्या कन्येला कर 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 फिरू लागलो. त्या माझ्या हातातून निष्ठून कैलासाला गेली आणि बोलू लागली, अरे मूर्ख कंसा, तुझा कर्दन काल त्या गोकुलामध्ये वाढत आहे, त्या गोकुलामध्ये वाढत आहे. म्हणजे तो कृष्ण निष्ठून त्या गोकुळामध्ये गेला. पण कृष्णा, माझ्याकडे अनेक असुर आहेत. त्या असुरांना गोकुळात धाडतो आणि तुला ठार मारतो. मेघ भरले नभे दाटले वार डुले मन बाळ पेटले माझनाच माझी चालई कोस आहे तुरु तुरु श्रीहरीच्या
मोरले स्वराने त्याच्या मोरले स्वराने प्रियरीच्या त्या मुरलीने त्याच्या मोरले स्वराने त्याच्या मोरले स्वराने प्रियरीच्या त्या मुरलीने त्याच्या मुरली स्वराने त्याच्या मुरली स्वराने प्रियरीच्या मुरली स्वराने त्याच्या मुरली स्वराने गाणे पुलई डोलती कोकिळाई मंजुळाने कोकिळाई मंजुळ गाणी गाडेवेळी डोलती पक्षी सारे नाचती तुझ्या या प्रेमाने त्या मुरलीने तुझ्या या प्रेमाने त्या मुरलीने जिंदगानी तुझी तुझी तुझ्या करीना रंग या मुरलीने आईच्या मोरले स्वराने त्याच्या मोरले स्वराने प्रियरीच्या या मुरलीने त्याच्या मुरली स्वराने त्याच्या मुरली स्वराने प्रियरीच्या या मुरलीने त्याच्या मुरली स्वराने त्याच्या मुरली